श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो आपल्या आयुष्यात असे प्रसंग क्वचित येत असतात कधी कधी असे होते की एखादे नामस्मरण एखादा मंत्र आपल्या जीवनाची दिशा बदलून जातो तुमची प्रगती होत नाही तुमच्या कामात यश मिळत नाही तुमच्या प्रगतीचे सर्व दरवाजे बंद झालेत तर समजा एखादा अदृश्य अडथळा तुमच्या कामात येत आहे कितीही कष्ट करून काहीच उपयोग होत नाही हाती फक्त अपयशच येत आहे यामधून निघण्यासाठी काहीच मार्ग सुचत नाही तर अशा वेळी थोडं थांबा दीर्घ श्वास घ्या आणि हा हा एक मंत्र सलग पाच दिवस ऐका हा मंत्र काही साधासुदा मंत्र नाही हा मंत्र साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहेत कारण हे पूर्ण ब्रह्मांड ज्यांच्यामध्ये सामावले आहे आपले स्वामी समर्थ महाराज ज्यांनी मानवी देह धारण करून या जगाचे पालन पोषण केले आहे आज आणि आजही ते करत आहेत हे स्वामींच्या हजारो भक्तांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे स्वामी हे केवळ धनप्राप्ती करून देणारेच दाता नाहीत तर घरातील सुख शांती तसेच मानसिक समाधानही प्रदान करतात त्याचबरोबर हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये क्षणी तुमच्या घरातील दारिद्र्य नकारात्मक शक्ती नष्ट करतो आणि तुमच्या प्रगतीचे सर्व दरवाजे उघडतो भक्तानो हा काही साधा सुदा मंत्र नाही हा मंत्र धन पैसा संपत्ती यश या सर्व गोष्टींना आकर्षित करणारा मंत्र आहे हा मंत्र फक्त दहा सेकंद ऐका या एक मंत्राचे नामस्मरण आणि सर्व संकटांना पूर्णविराम हजारो नाही तर लाखो लोकांचा अनुभव आहे जिथे स्वामी समर्थ महाराजांची कृपा असते मग अशा ठिकाणी सर्व इच्छा पूर्ण होतातच स्वामी स्वतः म्हणतात जिथे माझे नामस्मरण घेतले जाते तिथे दुर्भाग्याला कसलीच जागा नसेल हा मंत्र फक्त शब्द नाही हा मंत्र म्हणजे स्वामीचे अस्तित्वाचे उदाहरण आहे जिथे स्वामीचे चरण लागतात ती जागा जगात पवित्र जागा होते तुम्हालाही वाटत असेल स्वामींचेही पाय आपल्या घराशी लागावे तर आज हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये फक्त दहा सेकंद लावून ठेवा आणि डोळे बंद करून आंतरमनातून स्वामींना हाक मारा स्वामीचे अस्तित्व तुम्हाला शंभर टक्के जाणवेल यासाठी तुम्हाला कोणती पूजा किंवा कोणता पाठ करण्याची गरज नाही हा एक मंत्र आणि स्वामीचे आगमन फक्त अट एवढीच आहे की हा मंत्र पूर्ण ऐका तरच तुम्हाला चमत्काराचा अनुभव येईल आणि तुम्ही जर स्वामींचे खरेच भक्त असाल तर कमेंटमध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कारण तुमचे भाग्य बदलणारे असे नवनवीन मंत्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ काय माहीत कोणत्या मंत्राने कधी चमत्कार होईल आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर पडेल हा मंत्र तुम्ही पाहता क्षणी पूर्ण ऐका मग बघा तुमचे नशीब कसे उजळेल तुम्हालाच विश्वास बसणार नाही हे कसे झाले पण ही सर्व स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे ज्या ज्या दिवशी हा मंत्र तुमच्या समोर आला त्या दिवशी तुमचे नशीब बदलण्याची सुरुवात झाली हा मंत्र काही साधा सुधा मंत्र नाही या मंत्राने हजारो भक्तांचे दुःख दूर झाले आहेत आधी उशीर न करता हा मंत्र तुमच्या घरात तुमच्या मोबाईलवर लावून सोडा तुम्हाला याचा शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही हा मंत्र स्वामीच्या दैवी शक्तीने भरलेला मंत्र आहे हा मंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या घरात लावता त्या क्षणी चमत्काराला सुरुवात होईल तर मंडळी तो शक्तिशाली मंत्र काही असा आहे ओम श्री सर्व दुःख हरताय श्री स्वामी समर्थाय नमो ओम श्री सर्व दुःख हरताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ सर्व श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय हा। श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः